निलेश राणे यांचा वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आहे। प्रथम मी बोलण्याच्या सुरुवातीलाच मी निलेश राणेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो। त्यांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य आणि त्यांच्या मनोकामना रामेश्वराने पूर्ण करावी असं गारारूपी प्रार्थना करतो। शिवगर्जना हा कार्यक्रम अति उत्कृष्ट असा चाललेला आहे। तुम्ही पाहण्यामध्ये मग्न आहात त्याची जाणीव असल्यामुळे आम्ही दीर्घकाळ भाषण मी तर करणार नाही। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲप वर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकणसाद लाईव्हचं मोबाईल ॲप।